अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कुणकेरी येथील प्रसिद्ध होडोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा झाला। 100 फूट उंच होड्यावरती चढलेल्या अवसारांच्या दिशेने दगडांचा मारा केला। हजारो भाविकांनी याची देही याची डोळा या चित्तथरारक उत्सवाची अनुभूती घेतली। पाहुयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मुंबई, गोवा, कर्नाटक या राज्यातील भाविकांच्या उपस्थितीत होडोत्सव उत्साहात पार पडला। कोकणातील शिमगोत्सव ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। होळीच्या 7व्या दिवशी साजरा होणारा होडोत्सव तालुक्यासह जिल्ह्यातील भाविकांसाठी पर्वणीच असते। कुणकेरीतील शिमग्याच्या 7व्या दिवशी होणारा होडोत्सव जिल्ह्यात प्रसिद्ध व मानाचा असतो। आंबेगावचा श्रीदेव क्षेत्रपाल, कोलगावचा श्रीदेव कलेश्वर यांनी बहीण श्रीदेवी भाऊईचे दर्शन घेतलं। तिन्ही गावांच्या सीमेवरती भावा बहिणींची भेट झाली। त्यानंतर आंबेगाव, कोलगाव, कुणकेरी गावची निशाण होड्याच्या ठिकाणी दाखल झाली। घोडेमोडणी, वाघाचा खेळ या ठिकाणी पार पडले। वाघ खेळाची परंपरा जपण्यासाठी थेट लंडनमधून श्री कुणकेरकर गावात दाखल झाले होते। दरवर्षी कुटुंब शिमगोत्सवात गावात येतात। यासह पारंपरिक पाथर धनगरणीचा दगड उचलण्याचे पारंपरिक खेळही यावेळी पार पडले। महिला वर्गही या उत्सवासाठी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होता। हा कार्यक्रम सायंकाळी 7 वाजेपर्यंत सुरू होता। यावेळी 3 अवसार कौल घेतल्यानंतर श्रींचा पालखीसह गगनचुंबी 100 फुटी होड्यावर एका मागोमाग एक चढले। यावेळी जमलेल्या भाविकांकडून संचारी अवसारावर दगड मारण्यात आले। विशेष म्हणजे हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।